आताच्या घडीची एक मोठी बातमी सध्या समोर येते। बीड पुण्याच्या पालकमंत्रीपदी सुनेत्रा पवारच विराजमान होणार आहेत। बीड आणि पुण्याच्या पालकमंत्रीपदी सुनेत्रा पवार असतील। यापूर्वी बीड आणि पुण्याचं पालकमंत्रीपद हे अजित पवार सांभाळत होते आणि आता बीड आणि पुण्याच्या पालकमंत्रीपदी सुनेत्रा पवार यांची वर्णी लागल्याची बातमी सध्या समोर येते। पुण्याच्या राजकारणातनं मोठी बातमी समोर येते। पालकमंत्रीपद सुनेत्रा पवारांकडे असेल। या संदर्भात अधिकची माहिती देतात आपले प्रतिनिधी गणेश कवडे। गणेश, अखेर शिक्कामोर्तब झालाय बीड आणि पुण्याच्या पालकमंत्रीपदी सुनेत्रा पवार। नक्कीच अजित पवारांच्या निधनानंतर पुणे आणि बीडचं पालकमंत्रीपद हे नेमकं कोणाकडे असणार अशी चर्चा सुरू झाली होती। मात्र आता शासन निर्णय देखील आहे तो जारी झालेला आहे। सुनेत्रा पवार याच बीड आणि पुणे या दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्रीपद त्यांच्याकडेच असणार आहे। तर त्यांच्याकडे 3 खाती आणि ही 2 जिल्ह्याचे पालकमंत्री पदाची जबाबदारी आहे ती देण्यात आलेली पाहायला मिळते। नक्कीच धन्यवाद गणेश दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी।